खरं तर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत संजय आंग्रे यांनी आज विषय समितीच्या सभापती पदाची निवड होती आणि निवडीच्या दरम्यान आपल्याला व्हीप बजावलाय. तुमची नेमकी भूमिका काय आहे? ह्या व्हीपला च्या बाबत तुम्ही जुमानणार आहात की तो व्हीप धुडकावणार आहात? नेमकी भूमिका काय? यापूर्वी आम्हाला शिंदे गट असेल किंवा आताची जी शिवसेना असेल यांच्याकडून आम्हाला वारंवार दबाव असतील किंवा असे खूप काही प्रयत्न केले गेले. आताही जो व्हीप बजावलाय तो व्हीप आम्ही मानत नाही किंवा आमचा गटनेता जो जिल्हाधिकारी समोर गट बनवलेला आहे त्याचा गटनेता हे आमचे संतोष तारी आहेत. यांचा व्हीप आम्ही मानतो. यांच्या पण एकूणच आता शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती आपण निवडणूक लढवलेली होती आणि त्यामुळेच आपल्याला या जिल्हा प्रमुखांनी संजय आंग्रे यांनी व्हीप बजावलेला आहे. पण नेमका आता ह्याच्यामध्ये टेक्निकल कशा पद्धतीने मार्ग काढला जाणार आहे किंवा नेमकी भूमिका तुमची काय असणार ती स्पष्ट नाही झाली. ज्यावेळी आम्ही धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवली त्यावेळीची शिवसेना वेगळी होती आणि आताची शिवसेना वेगळी आहे आणि आम्ही कायम उद्धवसाहेब ठाकरे यांच्या सोबतच राहू. अगदी न्यायालयीन लढाई किंवा आमच्यावर कारवाई होऊन जरी आमचं नगरसेवक बाद झालं किंवा आणि कोणत्याही आमच्यावर कारवाया झाल्या तरी आम्ही उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर ठाम राहू. निश्चित. काय कोकणशाहीच्या माध्यमातून विरोधकांना सांगाल ज्यांच्याकडनं आपल्याला व्हीप आलाय त्यांना नेमका काय मेसेज द्याल कोकणशाहीच्या माध्यमातून? त्यांना आणि काही वेगळा मेसेज देण्याची गरज नाही. याच्या आधी त्यांना आमच्याकडं असेल किंवा विरोधकांना असेल आमच्याकडून मेसेज गेलेलाच आहे. वारंवार आमच्यावर दबाव आणणे, आमच्या विरुद्ध तक्रारी करणे, इतर कोणत्या विषयात आम्हाला नगरसेवकांना अडचणीत आणण्यासाठी प्रशासनावर दबाव आणणे, सर्व प्रकारचे आमिष देऊन पाहिले, दबाव देऊन सर्व प्रकारचे आमिष दबाव आमच्यावर वापरून बघितलं तरी पण आमच्यातले एकही नगरसेवक त्यांच्या आमिषाला बळी पडला नाही. आणि उद्धव ठाकरे साहेबांबरोबर सोबत असेल किंवा जी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे त्यांच्यासोबतच आम्ही कायम राहू. धन्यवाद बुवा, आपण सविस्तर कोकणशाहीशी संवाद साधला त्याबद्दल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.